हॅलो फ्रेंड्स, आज बनवूया पालक आणि बटाट्याची मिक्स भजी. चला आता मग सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे बारीक, व्हिडिओमध्ये बघत असाल. त्यानंतर आलं लसूण मिरची यांची पेस्ट बनवली आहे ती त्याच्यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर हळद, लाल तिखट, जिरं, धणे पावडर त्याच्यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर बेसन पीठ टाकायचं आहे आपल्याला. तर बेसन पीठ याच्यामध्ये मी स्टार्टिंगला 3 चमचे वापरलेला आहे. त्यानंतर एक बटाटा वापरलेला आहे उकडलेला. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि हे सर्व मिश्रण मस्त असं मिक्स करून घ्यायचं. पाणी न टाकता पहिल्यांदा मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण थोडंसं पाणी ॲड करत त्याच्यामध्ये छान याचं बॅटर बनवून घ्यायचं. तर बॅटर बनवताना सुद्धा खूप जास्त पातळ न बनवता, कारण याच्यामध्ये ऑलरेडी पालक आहे त्यामुळे पाणी जास्त सुटतं. त्यामुळं बॅटर व्यवस्थित बनवायचं. त्यानंतर 5 मिनिटं झाकून ठेवून द्यायचं आणि त्यानंतर त्याचे असे छोटे छोटे मस्त भजी तेलामध्ये सोडायचे आहेत. इकडे आपण बॅटर बनवतानाच तेल गरम करायला ठेवायचं. तेल छान गरम झालं की बारीक गॅसवरती हे मस्त भजी एकदम कुरकुरीत आणि एकदम क्रंची होईपर्यंत आपल्याला मस्त तळून घ्यायचे. तर भजी मस्त असं याला मस्त असं कलर आलेला आहे आणि त्यानंतर हे चवीला सुद्धा मस्तच लागणार आहेत. चला तर मग अशाच पद्धतीने आपण सर्व आपले हे भजी तळून घ्यायचे. भजी तळताना नेहमी आपण बारीक गॅसवरतीच तळावं, जेणेकरून ते फक्त वरचं आवरणच पटकन त्याचे शिजून जाईल आणि आतलं सगळं बॅटर तसंच कच्चं राहील. असं न करता म्हणून आपण तेल गरम करायचं आणि गॅस बारीक केल्यानंतरच आपल्याला भजी त्यात सोडून मस्त तळून घ्यायचे, जेणेकरून भजी आतून सुद्धा मस्त असे तळले जातील. तर तुम्हाला आकार थोडा मोठा हवा असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर मी या पद्धतीने हे भजी करून घेतलेले आहेत. तर हे भजी तुम्ही मस्त असे सॉस सोबत खाऊ शकता. चला तर मग याच पद्धतीने मी आता राहिलेल्या सर्व पिठाचे भजी बनवत आहे. तर या पिठात आपण अजिबात सोडा वगैरे वापरलेला नाहीये. फक्त पीठ भिजवून झाल्यानंतर एक 5 मिनिटं त्याच्यावर झाकण ठेवून द्या. त्यानंतर मस्त ते पीठ मुरेल आणि आपली मस्त अशी ही भजी छान होऊन जातील. चला तर आपली मस्त अशी ही पालक भजीची रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. थँक्यू.